तुम्हा सर्वांचं स्वागत है पप्पू पानीपुरी वाले स्टॉल में। पूरा रेडी, पाणी रेडी, रगडा पण रेडी, जो वाफ येते दिसते। चला सर्वांनी खायला या खायला। नमस्ते, आज मी आजी आत्यासाठी पाणीपुरी खास बनवते। आज त्याला पाणीपुरी खायला इथे बोलवलं का माहितीये का? तेव्हा पावभाजी होती ती डब्यातून नेऊ शकत होतो, पण पाणीपुरी नाही नेऊ शकत। पाणीपुरी कशी गरम गरम आणि इथे कुरकुरीत खाल्ली पाहिजे। म्हटलं आज माझी खूप पाणीपुरी चांगली टेस्टी बनते ना, आज त्यांना बनवून देते। रोडवर कशी गरम गरम खातात ना, गरम गरम म्हटलं गरम गरम खायची, मला पण खायची म्हणून बनवते। आता इथे मी वाटाणे शिजायला ठेवलेले आहे। आपले सफेद वाटाणे असतात ना दुकानाचे, सुके वाटाणे, ते रात्री भिजत ठेवायचे आणि ते नंतर आपण कुकरला ते 7-8 तरी शिट्या करून घ्यायचे। 7-8 शिट्या झाले पाहिजे, म्हणजे ते चांगले मऊ शिजायला पाहिजे। हा, त्यासाठी मी आता शिट्या करायला ठेवल्या वाटाणे। तोपर्यंत म्हटलं तुम्हाला बाकीचं साहित्य, आता साहित्य तर तुम्हाला माहितीच आहे, पहिले रेसिपी माझी भरपूर गेलेली आहे पाणीपुरीचे, कलरफुल पण पाणीपुरी म्हणजे पाणीपुरी गेलेली आहे। आता इथे तसंच मी घेतलेलं आहे साहित्य, पुदिना घेतलाय, कोथिंबीर, चिंच, हिरव्या मिरच्या, लसूण, गूळ, आलं, खजूर आणि जिरं। आता हे सर्व आपल्याला आहे ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे साफ करून। आता हे आपल्याला सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, हे जिरं सोडून। चला दाखव एक एक करून वाटून। हा, रगडा बनवायचा। कधी कधी माणसांना असं वाटतं पाणीपुरी कठीण असेल, कठीण नसते। साहित्य घेतलं ना, फक्त वाटायचंय सर्व। बघा आता किती प्रोसेस इझी आहे बघा तुम्ही। मी पण शिकू शकतोय है ना, बघून लगेच। मग आत्याकडे येणार सर्व वाडीतले लोक पाणीपुरी खायला। आता मी पहिला आहे ना चिंच घेते आणि चिंच आहे ना साफ करून घ्यायचे, त्याच्यात आतमध्ये बिया असतात असे, हा ते असे काढून घ्यायचे, बिया काढायचे। हा, बिया काढायचे, त्याचे साळी काढायचे। पहिले चिंच, हा पहिली चिंच, गूळ आणि खजूर हे वाटून घ्यायचं। गूळ ते किसून घेतलंय ना, ते जरा पिघललंय। चिंच, गूळ, खजूर, हा तर किती अर्धा वाटी आहे ना सर्व? हा, अर्धा वाटी, एक वाटी घ्यायचं। एक वाटी घ्यायचं का जास्त बनवायला? पाणी टाकून वाटून घ्यायचं। हा, थोडं पाणी टाकायचं पहिलं। बसा इथे पुऱ्या पण आहेत, आपल्याला पुऱ्या फ्राय करायच्यात। आपल्याला पुऱ्या फ्राय करायच्या, आधी वाटून घेते। बघा हे वाटलेलं आहे। हा, आता त्याच भांड्यामध्ये आपलं हे बाकीचं साहित्य वाटून घ्यायचं। आता इथे तोपर्यंत वाटेपर्यंत आपण इकडे गरम पाणी करायला ठेवायचं। पाणी बनवण्यासाठी नको। आता आपण हे बाकीचं साहित्य सगळं वाटून घ्यायचं। काय काय ते? पुदिना, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण, ह्याच्यातच टाकलं मिरची। हा, सर्व टाकलं याच्यामध्ये। आता हे कोथिंबीर, मिरची, पुदिना हे सर्व वाटलेलं, आलं, लसूण, ते आता आपण एकत्र, गोड चटणी आणि तिखट चटणी आपण एकत्र करायची। या पाणीपुरीची ही खासियत आहे। हा, मिक्स आहे। आणि सर्व जे काही वस्तू वापरलेले आहेत आपण, हे सर्व हेल्दीच आहे मम्मी। ते तर हेल्दी असतात, म्हणून तर ते पाणीपुरी आवडते लोकांना। आपलं खजूर, आपले गुल, पुदिना, कोथिंबीर। आता हे पाणीपुरीचं पाणी बनवण्यासाठी आहे ना, इथे आपण गरम करायला पाणी ठेवलंय, उकळायला पाणी ठेवलंय, इथे आपले वाटाणे शिजतात आहेत। घरच्या आणि बाहेरच्या पाणीपुरीमध्ये काय फरक सांगा? खूपच फरक आहे। म्हणजे घरातले आपण असे सर्व साहित्य घेतो, चांगले घेतो साहित्य, चांगले शोधून स्वच्छ धुवून घेतो। आता ते तुम्ही सर्व साफ बीफ केलात व्यवस्थित, म्हणून ते। अजून काय कारण? अजून काय म्हणजे आपण हेल्दी सगळं खजूर घेतो, मेन म्हणजे ते लोक नाही घेत, खजूर नाही घेतात ते लोक। खजूर नाही घेतलं, खजूर घेतलं तर महाग पडेल त्यांना। अजून काय कारण? स्वच्छता बरोबर, हेच पॉइंट असते। स्वच्छ त्यांचे हात म्हणजे काय पण व्यवस्थित हात बी धुवत नाही। प्रत्येक वेळी हात वगैरे धुवून, चांगल्या माणसांना खायला पण भीती वाटते। त्यांचे भांडी पण स्वच्छ नसतात। आपण घरी बनवून खायचं हेच चांगलं आहे आरोग्यासाठी। पाणी घातला घेतला पाणी पण कुठलं वापरतात। आजी आमची लय कॉमेडी आहे। आवडत नाही आपल्याला।
म्हणून मला 24 तास म्हणजे कॅमेरा चालू ठेवला तर आजीचे काहीतरी शॉर्ट मिळतील. आधी लगेच हसून जाते. आणि अजून एक असतं की कालचं पाणी वापरतात का परवाचं पाणी माहित नाही पडत. आणि कुठलं वापरतात. हा कुठला आणि आम्ही ना हे खायचा कोबी सोडून दिला. आजीने बघितलं ते ड्रम मधला पाणी. एक व्हिडिओ आलेला ना त्याच्यावरती, म्हणून आम्ही तो कोबी खात नाही. काय कोबी आणि फ्लॉवर खात नाही. आणि ह्याचा पण आला तो वडापाव. एक वडापाव ट्रेन मध्ये चालत्या गाडीमध्ये एक माणूस ट्रेनमध्ये कॅन्टीन असतं ना ट्रेनमध्ये, तर त्याच्यामध्ये तो पायाच्या बुटाने तुडवत होता ते बटाटे. तो एक व्हिडिओ आलेला. त्यापासून आम्ही तिथलं बाहेरचा वडापाव खात नाही. अरे वा बरोबर आहे. म्हणजे आपण काय घरी बनवून खातो हे चांगलं. पाल होती त्याने पायाने बुटाने तुडवले ना ते बटाटे. ते दाखवलं ना आता. तो अक्षरशः नाचत होता त्याच्या. आमच्या आजीना लय कॉमेडी आहे. मला ना मी स्वतः बघितली टीव्हीवर. अशीच म्हणजे मुंबईच्या बाहेर एरल्या बागल्याच्या तिकडे आधी गेली होती तिथे मी फिरलेली पण आहे. तर तिथे झोपडपट्टी अशी लाईनीत होती. तो वडापाव विकत होता, भरून ठेवलेला होता. एक खायला आला आणि तो उघडल्या ते पान नाही त्या वडापाव. मग स्वतः बघली रे बाबा. पायदान वाटतं गेले आणि कोविड पण काय खराब किडे वगैरे होते. कुकरच्या सर्व शिट्या झालेल्या आहे. 7-8 शिट्या करून घेतल्या. चांगला आपला रंगा शिजला असेल वाटाणे. आता आपण इथे पाणी बघूया आपलं चांगलं गरम झालंय काय बघा. चांगली पाण्याला उकळी यायला लागली. आता आपलं हे मिश्रण आहे ना वाटलेलं सगळं ते त्याच्यामध्ये ढवळायचं. आता आपण तिथे ना 2 ग्लास पाणी घ्यायचं. आपल्याला जसं घट्ट पातळ बनवायचं असेल तसं बनवायचं. झालं आपलं पाणीपुरीचं पाणी. बघा आता किती सोपं आहे. हो सोपं आहे. सोपं आहे ना. माणसाला त्याच्यामध्ये जरा पाणी टाकून घ्यायचं थोडं भांड्यामध्ये. मग झंझट नाही. मी पाणी गरज मिठा पाणी तिखा पाणी आणि हे मस्त लागतं पाणी. म्हणजे जास्त तिखट पण नाही लागत. कलर जरी तसा असला त्याचा हिरवा पण म्हणजे जेव्हा टेस्ट कराल ना. सर्वात फर्स्ट पाणीपुरी आम्ही बनवली होती ना तेव्हा बोलेल. हे पाणीपुरी खाल्ली. हे पाणी जास्त पातळ नाही करायचं. असं आपण मिक्स पाणी बनवला ना तर जास्त पातळ नाही करायचं. असं घट्ट ठेवायचं जरा. आता हे कधी होणार. आता झालं. आता जरा याला उकळी येऊ दे. म्हणजे मिक्स झालं की झालं ना. आणि आता आपल्याला पुऱ्या तळायच्या. आता आत्याला पुऱ्या तळायला सांगते. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. झाला की त्यांना 1 कप भरून द्यायचा. माझ्या पप्पांना. आणि माझ्या पप्पा हे पियायचे ग्लासभर काढ्यासारखा म्हणजे आवडीचं ते. आणि हे ऍक्च्युअली बोललं तर हे काढ्यासारखंच झालं. हे त्यांना ते कुठे गेले तर सवय होती ना. असं कोण कमेंट मध्ये आम्हाला सांगा की कोण पाणीपुरीचा पाणी प्लेट मध्ये मागून पितात. मागतात म्हणजे लास्टला माहिती का पाणी दो मेरे को पीने. मागतात नंतर कितीतरी लोक. पाणीपुरी खाऊन झालं की त्याच्यामध्ये गाडीवर आम्ही बघतो ना म्हणजे पाणीपुरीच्या. पाणीपुरी खाण्याचा एक तिघांना प्रश्न विचारतो मी. ऐका. पाणीपुरी खाल्ल्यानंतर मम्मी तू पण आहे का. एक पाणीपुरी खाण्याचा हक्क असतो तो कसला हक्क असतो सांग. एक सुकी पुरी खातात मागून. सुकी पुरी मागून. अरे वा. आपल्या फॅमिलीमध्ये एक अशी घटना म्हणजे काय मी हा का प्रश्न विचारला असेल सांग तू. पाणीपुरी आपली खाऊन झाली होती ना. मग ताईने पैसे दिले तर ताई हालत नाही आहे. चल ताई झालं. मग आम्ही बोललो चल ताई काय झालं. सुकी द्यायची. ताई तिकडेच उभी राहिली पाणीपुरीची. तिला माहिती असतं की ते सुकी पुरी देतात. आम्ही कशी 3 प्लेट खाल्ले ना. मग त्यांनी 3 सुकी पुरी मागितली ताई तिच्याकडे. आणि ते देतात. सर्वांना देतात. झाली उपली आली. आज आमचे बूचे डोळे लाल झाले. होय झोपला नाही तू. झोपली नाही तू. नाही डोळे बघ कसे लाले. बघ डोळे बघ कसे लाले. आमच्याकडे रोज येतो चपाती आणि भात खायला. दिसतंय ते किरण आहे ना म्हणून काय. ते म्हणून लाल दिसत. इथे बघा आपले पुऱ्या बघा पुऱ्या. वा वा वा. अरे एकदम एक्झॅक्ट बॉल झाले ना. आपलं पॅकेट दाखव आणलेलं. हे आम्ही असं पॅकेट आणलेलं बाहेरून आणि असं सोडायचे बघा. आणि इकडे आता तुम्हाला दाखवतो पाणी तयार झालेलं उकली आलेली आहे. आता हे गॅस बंद करते. झालेला आहे. आता इथे मी रगडा बनवते त्यासाठी. कुकर बघा थंड करून घेतलाय.
ले वा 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 दूर बघा दूर बघा वाफ बघा वाफ बघा वाफ सॉरी वाफ ते तिकडे पुऱ्या बघा बॉल बनले त्याचे बॉल लगेच बॉल होतात ना ते हा. मस्त हा. इकडे टोटल 50 पुऱ्या आहेत. होय. हे खरपूस झालं बघा ना एक कसे बॉल होतात बघा आता तुम्ही जरा म्हणजे एका वेळी आता किती टाकता तुम्ही 6 टाकताय ना? 6 टाकले. बघा ना बनवणाऱ्यांनी कसं वस्तू बनवल्यात ना बनवले बघ ना काय फुगले बघ ना. फुगतात पण बघा कसे उडतात पोर. उडतात पण बॉल सारखे बघ ना. हा, अरे वा इकडे वाफ बघा ह्याची वाफ येते. आता इथे मटर आपले वाटाणे बघा चांगले शिजले आहे. आता आपण याला जरा तडका द्यायचा टोपामध्ये. लाल होते जरा. आमची पाणीपुरी इकडे बनते आहे पुऱ्या बनतात आहे आणि आमची आजी हा इथे आणि इथे बघा मी थोडंसं टेस्टिंगसाठी घेतलं होतं की पाणी कसं झालंय म्हणून आणि ऑलरेडी मी थोडंसं चाकून बघितलेलं आहे. लय भारी झालं लय म्हणजे लय भारी झालं. हां तर आजीला टेस्ट करून देऊया. तुमचे बुबू पण आलेत. जब तलक बारिश है यू आर अलाउड. जब तलक बारिश है तब तलक. काव्या पाणीपुरी खायला ये. आता एकत्र जास्त टाकले का? होय भरपूर टाकले. हा म्हणजे एकत्र अशा हे किती बॉल उडतात आहे बघ. उडतात नाही. दुसरी प्लेट घेऊ मी है ना. हा घबराट झाली आहे. थोडे तळून ना ते हा लोक सर्व झाला आता तेल तापलंय ना. आपण इकडे 4 जण नाही अजून काव्याकडचे 3 जण येणार आहेत. होय. इकडे दुकान होणार आहे दुकान मम्मी. हा हा, पाणीपुरी हा स्टॉल टाकायचा आपण स्टॉल. पाणीपुरीचं. मग काय बघणारे पण रेडी पुरा तरी बघा वा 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 मस्त एकदम है ना? वहिनी, याच्यामध्ये काढू ते हा, काढा हो, ते बघा. केवढे राहिलेत बघा. उचलाय ते ताट ते तेलाचं असेल. हा. पुऱ्या तळायला आम्हाला 5 मिनिटं पण नाही लागलीत है ना. हो, हो. हा पुऱ्या बघा फुगल्यावरती पण नाचतात अगोदर पण नाचतात. अगोदर पण नाचताय. काय बनवलेत ना हे बघ ना. ह्याच्यातलं तेल घे ना. घ्या ह्याच्यातलं कामाला. हा, घ्या. आता हे तेल कशाला मम्मी? रगड्यासाठी घेते रगड्यासाठी, फोडणीला. फोडणीला. पॅकेट संपलेलं आहे हा, पुऱ्या 50 बनलेल्या आहेत ना आहेत. सर्व याच्यामध्ये 50 असतात. आता इकडे होय. तेल तापलेलं आहे त्याच्यामध्ये आता जिऱ्याचा जिरा तडका फोडणी जिऱ्याचा तडका. नाही, जिऱ्याची फोडणी. हा, फोडणी तळायचे नुसते मग बघ भाजलं हो. वा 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 मम्मी पहिल्यांदा वाफ एवढी वरती गेली. वहिनी त्याला हे करा वहिनी. पाहिजे तर थोडा अजून असं दाबा. असं वाटतंय नाही, वाटाणे पुरीमध्ये टाकायला आणि चावायला चांगले लागतात. चांगले लागतात. झालं ना हे करू आपल्याला? बंद. हा बंद करा. बंद कर. आता आपल्याला याच्यामध्ये काय टाकायचं आहे? मीठ आणि हळद. ओके घागरे चालेल काय मग काय? छान होतं ते हेच छान आहे. बघा ना. वा आपण लहान मुलांना कसं मम्मी मध्ये देतो. पुरी पुरी मस्त हा? झाली. बघ हळद टाकले हा. आजी खाऊन बघा. छान बघते. मीठ टाकते. मीठ टाकली आणि हळद ना. हा. का आजी हा. एवढे सर्व हो सर्व खायचे. हा. सर्व खाणार नाही रे बाबा. झेपतील तेवढे खाणार नाही तर उद्या भारी पडायचं. नाही हसायला पण येतात ना. हा द्या गरम आहेत ना. ना गरम हा. चला पाणीपुरी खाऊया. पप्पू पाणीपुरी वाला रगडा आ रहा है. रगडा आला. पाणी आला. पाणी आलं. एक लक्षात ठेवायचं रगडा खाऊन झगडा करायचा नाही कधी. हा. पाणी पण आपलं. अजून काय पाहिजे? झालं. झालं झालं एवढं. हा ते लोक येतात आहे. हा येतील ते. चला आता खाऊया. चला हे बस. त्याच्यासाठी बनवले मम्मी त्यांना. हा शिवार रामकृष्ण. रामकृष्ण हरी. जाऊ आपल्या घरी. पाणीपुरी खाऊन जाऊ आपल्या घरी. पुऱ्या या पुऱ्याची खासियत ही जेव्हा बाहेरच्या त्या पाकिट पुऱ्यांपेक्षा तर हे चांगले ना. हा बाहेरच्या पाकिट पुऱ्यांपेक्षा तरी चांगले ना हे. खूप चांगले. फोडताना पण एकदम छान. मस्त. मी तर म्हणतो तुम्ही ना असे घरी आणूनच फ्राय करा हा असंच करायला पाहिजे. है ना. हो रगडा घ्या आणि घरी घरचा एक फायदा असतो काय सांग मम्मी. रगडा आपण ना जास्त भरू शकतो. बरोबर. हा. ते लोक जरासा टाकतात.
हे बघ, दोन दाणे हे 2 असे घेतात असं एवढं, हे 2 दाणे टाकतात, झालं. झालं. आपण एक आणि पाणीपुरीमध्ये साहित्य कमी, पाणी जास्त असतं. दे मी भरते दे. पण एक माझा ओपिनियन सांगतो मी, रगडा नाही एवढा पण जास्त भरायचा नाही. टेस्ट नाही लागत. हा, मग काय होतं, पूर्ण रगडा लागतो. आणि पाणी पाणीपुरी ठेवूया बाहेर बशीत ना. हा ठेवा. एक आजींची इच्छा आहे की एक पुरी आपण बाहेर ठेवूया. हा ठेवायची. चल देऊ मी एक. ओतायला चांगलं काय? असं पहिलं पाणी घ्यायचं, म्हणजे ओतायला चांगलं. आजी पण हे बाहेर का ठेवता तुम्ही असं एक? ठेवायचं. काय केलं ना आपण चांगली वस्तू, कधी सणवार असला काय असला तर आपण नेऊन ठेवायचा. वारवडील आपले काय आपल्या माणसाच्या आपल्या आवडता असता पदार्थ आपल्या वडिलांनी आपण इथे देऊ का? भांडा खाली नाही जाणार. नाही राहू दे, ठेवा वरती ठेवा. वरतीच ठेवते इथे. हा ठेवा वरती, ना तिकडे ठेवलं कुठे पण ठेवलं तरी चालेल. हा ठेवा. काय बरोबर. असं ठेवायचं कधी काय आपण. तिथे आपल्या पुऱ्या रेडी आहेत. बरोबर आम्ही 4 प्लेट घेतलेल्या आहे. कावे तू कॅमेऱ्याच्या पाठी राहणार तर पाणीपुरी नाही मिळणार तुला. आजीला पहिलं जाऊ समोर जा. आजी घ्या खायला, पाणी ओतलंय ना, नाही तर नरम पडते. आता आजी बघा आमची कशी खाते. अरे वा वा वा. खा काव्या, खा काव्या, बघूया तू किती खातेस का, आत्या किती खाते बघूया आपण. गरम असेल. तोडून नाही खायची, पूर्ण तोडून. अरे पण अख्खी जाणार नाही हो मी. नाही जाणार, ती काय पोकळ आहे ना, आतमध्ये काय एवढं नसतं. तू खा अख्खी, बघूया तू खा अख्खी. नाही, अरे पाणीपुरी तशीच खायची असते ना, मला पण नाही माहिती होती पहिली. तिथे काव्या बघा कशी खाते. काव्या कशी खाते दाखव. खा. काय चाय पिते का रे? ती गरम असं हे करते, थंड करते. हा बोट टाकून बघ ना काव्या, मग गरम आहे का नाही. गरम आहे एवढी. घे बाबा तू पण. अरे सर्वांना पण देऊया तरी. या सर्वांनी आमच्या सोबत खायला या. हे बघा पाणीपुरी आमची. खाली पाणीपुरी खालून पोकळ झालेली आहे. वेळ थांबत नाही तशी पाणीपुरी पण भरलेली थांबत नाही. पटापट अशी पुरी घ्यायची. पुरी घ्यायची. मस्त आली मम्मी एकदम. ताट घ्या तुम्ही. असं तोंडाजवळ घे, पटकन टाक तोंडात. काय झालं, ती वितळली त्याच्यात, वितळली. आजी खाते बघा पाणीपुरी. काव्या कशी झाले? आत्याने वाट लावली. आत्याने वाट लावली कोणतरी. पाणीपुरी गरम पडली सर्व साडीवर वितळली ती. नाही, तसेच नरम होतात, ते पटापट खायचे असतात. म्हणून ते एक देतात ना पटापट. कसं घरी हे केलंय ना. माझी बघ एक पण नाही कुठली. तू बाबा पटापट खाल्ली ती. तुम्ही किती पाणीपुरीच्या पुऱ्या खाता ते मला कमेंट मध्ये सांगा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला कमेंट मध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि पाणी पिया इकडे येऊन. आता इथे आमचा पाणीपुरी कार्यक्रम पाणीपुरी खायचा कार्यक्रम झालेला आहे. मी भले बोललो 20, पण मग मी खरं 12 नंतर माझी हालत जाम झाली. नाही झालं, मला जमत नाही जास्त. कारण आपण त्याच्यामध्ये रगडा भरपूर भरतो ना, आणि मनापासून भरतो. आणि इथे 9-10 पुऱ्या खाल्ले. आत्यानी पण आज 10 खाल्ले. मी लय खुश झालो. हा आत्या खाल्ली बाबा. खाल्ले पण अंगावर पण घेतलं. आणि आजी तुम्ही किती खाल्ले? चार होणार 4 का 5 खाल्ले. मम्मी तू किती खाल्ले? 3 खाल्ले. मम्मी नाही जास्त का 3. मी 12 दिन म्हणजे मी जिंकलो ना. आणि हे आता काव्याच्या घरी. काव्याने 6 खाल्ली. काव्य छोटी, काव्याला आवडले. आज आमच्या कलेक्टरच्या हाताने पाणीपुरी सर्व होते. आता चप्पल घाला तिकडे.
बुबू येतो तुझ्या याचं नाही येते बुबूला वेगळं देऊयात. तो नाही काय अंगावर नाही येणार या. बाबू तुझं नाही ते तुझ्यासाठी नाही ते चल नाही येणार तो नाही येणार अंगावर. तुम्ही बाहेर नाही समज इकडे इकडे. कुठे इथे का आपला होत ना ओ ओ काकी हे घ्या. हा या तिकडे आले बघा. आराम आता. घ्या घ्या ताटा घेऊ आमच्या घरी नेहमी शेअरिंग होते. आता हे कोणाला आतेच्या घरी आते तिथे जवळच रस्त्यात राहते ना. या आत्याच्या घरी त्या म्हणजे आत्याचं घर थोडा तरी आते खाऊन गेले ना. तरी दुसरी आते त्यांच्या घरी पण त्या ह्या आत्यापासून त्या रोडलाच आहे ना. त्या रोडलाच आहे. येते रस्त्यावरती. आणि त्या आत्याला मम्मी हे बघ पाकिट आता इथून पुढे तळून दिले असते पण काय होणार माहितीये नरम होतील ना. म्हणून ते त्यांना तळायला सांग फक्त पुढे पाणी तळायला सांग. तळायला का लगेच तळतात बघितले ना आता आणि हे पाणी देते वरतून डब्यात. हे पार्सल हा.